Hello everyone, you are welcome on YouTube channel Learn for Knowledge. Dear students of 8th standard, today we are going to learn Be the Best Poems English Workshop Questions and Answers. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बी द बेस्ट ही जी काही पोएम आहे या पोएमच्या खाली जे काही क्वेश्चन्स जे काही प्रश्न आलेले आहेत त्याची आन्सर्स त्याची उत्तरे बघणार आहोत. Activity number 1. Read the words names given below. Put the bigger ones in the big circle and the smaller ones in the small circle. पुढील शब्द नावे वाचायचे आहेत. मोठा आकार दर्शवणारे शब्द मोठ्या गोलात व लहान आकार दर्शवणारे शब्द लहान गोलात लिहायचे आहेत. शब्द आहेत मस्की, ट्री, पाईन, लेक, बास, बुश, हायवे, स्क्रब, रील, सन, स्टार, ट्रेल. आता स्मॉल सर्कलमध्ये कोणकोणते वर्ड्स येतील बघा. स्क्रब, रील, बुश, बास, स्टार, ट्रेल. आता बिग सर्कलमध्ये कोणकोणते वर्ड येणार आहेत. पाईन, सन, हायवे, लेक, ट्री, मस्की. ॲक्टिव्हिटी नंबर 2. फॉर्म ग्रुप्स ऑफ 4. रीड ईच स्टांजा इन द पोएम टर्न बाय टर्न. 4 जणांचे आपल्याला गट तयार करायचे आहेत आणि ही कविता जी आहे तर या कवितेचे स्टांजा जे आहेत तर ते आपल्याला आळीपाळीने वाचायचे आहेत. ॲक्टिव्हिटी नंबर 3. फाइंड अँड राईट द पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम. या पोएममध्ये आलेल्या रायमिंग वर्ड्सच्या ज्या काही पेअर्स आहेत, यमक जुळणाऱ्या जोड्या ज्या आहेत तर त्या लिहायच्या आहे. पहिली आहे हिल, रील, बी, ट्री, ग्रास, बास, मेक, लेक, क्र्यू, डू, हियर, नियर, ट्रेल, फेल, स्टार, आर. अशा प्रकारे या रायमिंग पेअर्स ज्या आहेत तर त्या आपणास लिहावायच्या आहेत. ॲक्टिव्हिटी नंबर 4. कंप्लीट द फॉलोइंग विथ ॲप्रोप्रिएट वर्ड्स फ्रेजेस फ्रॉम द पोएम. कवितेमधून खाली दिलेले शब्द किंवा शब्दसमूह जे आहेत तर ते योग्य पद्धतीने आपल्याला पूर्ण करायचे आहे. पहिला आपल्याला कंप्लीट करून दिलेला आहे. इफ यू कांट बी अ पाईन, बी अ स्क्रब. जर तुम्हाला देवदार वृक्ष बनता येत नसेल तर तुम्ही झुडूप बना. नंबर 2. इफ यू कांट बी अ ट्री. जर तुम्हाला वृक्ष झाड बनता येत नसेल, बी अ बुश, तर तुम्ही झुडूप बना. नंबर 2. डॅश डॅश बी अ बास. इफ यू कांट बी अ मस्की, बी अ बास. नंबर 4. इफ यू कांट बी अ कॅप्टन, यू कॅन be in a crew. Number 5. Dash dash be a trail. If you can't be a highway, be a trail. If you can't be the sun, if you can't be the sun, be a star. Activity number 5. Write whether the following are true or false. खाली दिलेले जे काही सेंटेन्सेस आहेत ते ट्रू आहेत की फॉल्स आहेत ते लिहायचं आहे. खरं आहे की खोटे आहे, सत्य आहे की असत्य आहेत. नंबर 1. ऑल मस्ट बी द कॅप्टन्स ऑफ द टीम्स. हे स्टेटमेंट जे आहे तर ते फॉल्स आहे. नंबर 2. अ बीट ऑफ ग्रास कॅन मेक द हायवे हॅपियर. ट्रू. नंबर 3. वी विन ऑर फेल डिपेंडिंग अपॉन साईज ऑर पोझिशन. हे फॉल्स आहे. नंबर 4. अ स्क्रब इज फाउंड ॲट द टॉप ऑफ द हिल. हे स्टेटमेंट फॉल्स आहे. नंबर 5. इफ युअर वर्क इज नॉट इम्पॉर्टंट, डोंट डू इट. हे स्टेटमेंट फॉल्स आहे. नंबर 6. व्हॉट एव्हर जॉब यू हॅव, डू युअर बेस्ट. हे स्टेटमेंट ट्रू आहे. ॲक्टिव्हिटी नंबर 6. राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम विथ द हेल्प ऑफ द पॉईंट्स गिवन बिलो. पुढील रिकाम्या जागा भरून या कवितेचे रसग्रहण जे आहे तर ते आपणास करावायचं आहे. नंबर 1. द टायटल ऑफ द पोएम इज बी द बेस्ट. Number 2. The poem is written by Douglas Malooch. The poem has 4 stanzas. Each stanza has 4 lines. Number 4. The lines that rhyme in each stanza are first and second, third and fourth. Number 5. The poet compares big things with small things. Number 6. If you can't be is a repeated expression in the poem. And number 7. The line
I shall always remember is be the best of whatever you are. Activity number 7. Read the given extract from the poem Little Drops of Water by Julia Fletcher Carney. Learn it up, set it to a tune and enjoy singing it. You may ask your teacher to help you. पुढील कवितेला चाल लावून ती कविता आपल्याला गायन करावायची आहे. कविता आहे लिटल ड्रॉप्स ऑफ वॉटर, लिटल ग्रेन्स ऑफ सँड मेक द मायटी ओशियन अँड द प्लीझंट लँड. लिटल डीड्स ऑफ काइंडनेस, लिटल वर्ड्स ऑफ लव हेल्प टू मेक अर्थ हॅपी लाईक द हेवन अबव. Thanks for visiting to our channel. Please like, share and subscribe our channel.